मालवणी कांडेचोर. खाली जातो काय? अरे दाढी करून जातो. तुझी दाढी करून झाली ना काय? दाढी करूचो प्लेट घेऊन ये चलू ना. हॅलो. अरे माहिती कोण? येड्याच्या स्मशानाकडे जात असशील ना तर येताना मासे घेऊन ये. कांड्याच्या हे आपल्या थांबे. Oh no! बाजारात जातो मा. अरे बाजारात जातोच मा. येताना मग बनियान घेऊन या. 80 नंबर 80. हे आमच्या घर आहे. रांडेच्या आगात बसलोय. Oh no! अरे खाऊ काहीतरी हाडूक सांगणं असतं. रांडेच्या गुगाशी